बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. दोडामार्ग तालुक्यात लगतच्या गोवा राज्यातील पर्यटकाकडून जीवे मारण्यासारखे हल्ले होत असल्यानं पुन्हा दोडामार्ग तालुक्याची शांतता बिघडली आहे. कसई दोडामार्ग नगरपंचायतीचे नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांच्या भावावर एका गोव्यातील तरुणानं चाकू हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यावेळी चव्हाण यांच्या भावानं पळ काढला म्हणून त्यांचा जीव वाचला. या संदर्भात चव्हाण यांनी दोडामार्ग पोलिसात संबंधितांवर तक्रार दाखल केली आहे. आता दोडामार्ग पोलीस यावर काय ऍक्शन घेणार आहेत याकडे लक्ष आहे. हल्ल्याचं कारण आणि झटापटीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. मात्र हा सारा प्रकार सीसीटीव्हीत कैद झालाय.